बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. सर्वांना एकत्र घेऊन जिल्ह्याच्या विकासासाठी काम करणार. जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्यावर प्रमोद कामत यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. पाहूया. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदची 2026ची निवडणूक झाली आणि आताच पक्षाने महायुतीचा उमेदवार जिल्हा परिषद अध्यक्षाचा म्हणून माझी घोषणा केली. जिल्हाध्यक्षांनी, दोन्ही जिल्हाध्यक्षांनी. मी ज्यांच्या अधिपत्याखाली किंवा प्रदेश भाजपने सन्मान्य राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढण्याची घोषणा केली होती आणि सन्मान्य राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात निवडणूक झाली आणि सन्माननीय राणेसाहेबांनी, सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांनी, नितेश साहेबांनी, निलेश साहेबांनी, दीपक भाईंनी चांगली मेहनत घेतली आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यात 50 पैकी 41 जिल्हा परिषद सदस्य हे आपल्या महायुतीचे निवडून आणले. त्याच्यासाठी आम्हाला राष्ट्रवादीची पण साथ मिळाली आणि त्यात असलेले आपले तिन्ही जिल्हाध्यक्ष यांनी पण चांगली मेहनत घेतली. त्यामुळे आपले 41 सीट निवडून आले आणि सन्माननीय राणेसाहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, नितेशजी राणेसाहेब पालकमंत्री आमचे आणि आमचे दीपकभाई केसरकर, निलेशजी राणेसाहेब आणि तिन्ही जिल्हाध्यक्ष यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आज आणि 50ही जिल्हा आपले असलेले जिल्हा परिषद सदस्य यांच्या आशीर्वादाने मी आज जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून माझी घोषणा केली. मी त्यांना खूप खूप धन्यवाद देईन आणि ऋणही व्यक्त करतो आणि सगळ्यांना बरोबर घेऊन, सहकार्य सगळ्यांचं घेऊन आणि सगळ्या नेत्यांचं मार्गदर्शन करून पुढचा माझा मार्गक्रम चालू असेल. बिनविरोध निवड ही सगळ्यांचा माझ्यावर असलेला विश्वास किंवा पक्षाने टाकलेला विश्वास किंवा पक्षांचं आपल्या असलेले एक संख्याबळ 41 असलेलं संख्याबळ, याच्यामुळे 100% बिनविरोध निवड होईल. आणि दुसरी गोष्ट, सर्वांना बरोबर घेऊन निवडणूक ही लढलेलो आपण, सर्वांना बरोबर घेऊन आपण विकास काम करणार आहोत.